नमस्कार मंडळी. पिसारावर मायबाप प्रेक्षकांचे पुन्हा एकदा स्वागत. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की पिसारावर मी कृष्ण ग्रंथातील काही गोष्टी सांगत असते. होय, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अघासुर संहाराची गोष्ट सांगितली. पण त्यानंतर काय झाले? त्यानंतर असे म्हणतात की 1 वर्षापर्यंत कुणालाही अघासुर संहाराबद्दल माहिती नव्हते. तर गोप बालकांनी अघासुर वधाची चर्चा 1 वर्षापर्यंत का केली नव्हती? ऐका. श्रीकृष्णांनी अघासुराचा वध केला आणि त्याच्या मुखातून आपल्या मित्रांना वाचवले. त्यानंतर ते सर्व गोप बालक यमुना काठी आले. त्यावेळी श्रीकृष्ण त्यांना म्हणाले, प्रिय मित्र हो, पहा तर खरे, हा मऊ वालुकामय यमुना काठ खेळण्यासाठी आणि भोजन करण्यासाठी किती सुरेख आहे. येथे यमुना जळात कशी सुंदर कमळे फुलली आहेत आणि त्यांचा सुगंध कसा सर्वत्र दरवळला आहे हे पहा. हे पक्ष्यांचे कुजन, मयुरांची केकावली, वृक्षवेलींतून उमटणारी पानांची सळसळ आणि त्यांचा परस्पर उमटणारा प्रतिध्वनी या सर्वांचा मधुर संमिश्र स्वर या वृक्षावलीने निर्माण केलेल्या देखाव्यात सौंदर्यात अधिकच भर टाकणारा आहे. आता या, फारच उशीर झाला आहे, आपल्याला भूक देखील लागलेली आहे. तेव्हा आपण येथेच भोजन करूयात. आपण वासरांना पाणी पाजून आपल्या जवळच ठेवूया, म्हणजे आपण न्याहारी करत असताना ते येथील कोवळ्या कुरणात आनंदाने चरतील. श्रीकृष्णांचा बेत ऐकल्यावर सर्व गोप बालकांना अतिशय आनंद झाला आणि ते म्हणाले, निश्चितच आपण येथेच बसून भोजन करूयात. त्यांनी वासरांना कोवळे मऊ गवत खाण्यासाठी सोडले. तदनंतर श्रीकृष्णांना मध्यस्थानी ठेवून ते सर्व त्यांच्या आजूबाजूला बसले. त्यांनी घरून आणलेल्या आपापल्या शिदोऱ्या सोडल्या. श्रीकृष्ण गोप बालकांच्या रिंगणात मध्यावर बसले होते. सर्व मुले श्रीकृष्णांकडे मुख करून बसली होती. ते सर्वजण श्रीकृष्णांना समोरासमोर अखंडपणे पाहण्याचे सुख घेऊ लागले. अशा प्रकारे जेव्हा ते सर्व भोजनासाठी बसले होते, तेव्हा त्यांची शोभा एखाद्या कमळ फुलाप्रमाणे दिसत होती. सर्वांच्या मध्यावर बसलेले श्रीकृष्ण कमळ कर्णिके समान दिसत होते आणि त्यांचे सवंगडी गोप बालक हे निरनिराळ्या कमळ दळांप्रमाणे दिसत होते. गोप बालकांनी फुले, पाने तसेच झाडांच्या साली गोळा करून आणल्या होत्या आणि आपल्या शिदोऱ्यांतील पदार्थ त्यांच्यावर ठेवून श्रीकृष्णांसमवेत ते आनंदाने भोजन करू लागले. भोजन चालले असताना प्रत्येक गोपबालक श्रीकृष्णांसमवेत घडलेल्या वेगवेगळ्या गोष्टी सांगे आणि थट्टेच्या संभाषणांनी सर्वांना हसवीत एकमेकांच्या संगतीत ते आनंद लुटू लागत. असे सवंगडांसोबत आनंदाने भोजन करीत असताना श्रीकृष्णांच्या कटिवस्त्रात उजव्या बाजूला बासरी खोचलेली होती आणि डाव्या बाजूला शिंग आणि वेद खोचलेले होते. त्यांनी आपल्या डाव्या हातात दही भात आणि शिकरणीचा घास धरला होता आणि त्यांच्या कमलदलांसमान करांगुलांमध्ये तो दृष्टीस पडत होता. सर्व यज्ञ तपांचे भोगते पूर्ण पुरुषोत्तम भगवान वृंदावनात आपल्या बालमित्रांसह हास्यविनोद करीत भोजनाचा आनंद घेत होते. खरे तर त्यांचे बालसखे पूर्ण पुरुषोत्तमाच्या संगतीत निखिल दिव्यानंदांचे आस्वादन करीत होते. त्याच वेळी जवळच चरणारी वासरे कोवळ्या गवतात मिशाने सुदूर वनात पोहोचली आणि दृष्टीआड गेली. आपली वासरे जवळपास नाहीत हे पाहून गोप बालकांना त्यांच्या सुरक्षिततेबद्दल काळजी वाटू लागली आणि ते भयभीत होऊन ओरडले, कृष्णा! श्रीकृष्ण तर मूर्तिमंत भयाचे अंतक आहेत. सर्वांना भय वाटत असते, परंतु मूर्तिमान भयालाही श्रीकृष्णांची धास्ती वाटते. कृष्ण असे शब्द उच्चारताच त्या गोप बालकांचे भय मावळून गेले. श्रीकृष्णांचा आपल्या मित्रांवर गाढ स्नेह होता आणि म्हणून त्यांनी आपल्या आनंदाचे भोजन सोडून वासरांच्या शोधात जाऊ नये अशी त्यांची इच्छा होती. ते आपल्या सख्यांना म्हणाले, मित्रांनो, तुम्ही अर्ध्या भोजनावरून उठू नका. आनंदाने भोजन करा. मी स्वतः वासरे शोधण्यासाठी जातो. श्रीकृष्णांच्या वामहस्त कमळावर तो दह्या शिकरणीचा कवळ तसाच होता आणि त्याच स्थितीत ते तात्काळ वनातील झाडाझुडपांमध्ये आणि गुफांमधून वासरांचा शोध घेत फिरू लागले. अशा प्रकारे त्यांनी संपूर्ण वनातून शोध केला, परंतु त्यांना कोठेही वासरे सापडले नाहीत. अघासुराचा वध झाला आणि ज्यावेळी देवी देवता मोठ्या आश्चर्याने त्या घटनेचे अवलोकन करीत होते, तेव्हा विष्णूंच्या नाभीतून अंकुरित झालेल्या कमळावर प्रकट होणाऱ्या ब्रह्मदेवांचे देखील तेथे आगमन झाले होते. आणि हे लहान बालक कृष्ण असे अद्भुत कृत्य कसे करू शकले याबाबत त्यांना अतिशय अचंबा वाटला होता. हे लहान गोप बालक स्वयंपूर्ण पुरुषोत्तम भगवान असल्याचे त्यांना सूचित करण्यात आले होते, तरी त्यांनी अजूनही भगवंतांच्या दिव्य लीला पाहण्याची इच्छा होती आणि म्हणून त्यांनी आता सर्व वासरे लपवून ठेवली.
इकडे श्रीकृष्ण वासरांच्या शोधात वनात गेले असता ब्रह्मदेवांनी यमुना काठी येऊन गोप बालकांचे देखील अपहरण केले आणि त्यांना दुसरीकडे लपवून ठेवले. त्यामुळे श्रीकृष्णांना वनातून सर्वत्र शोधूनही वासरे सापडली नाहीत आणि जेव्हा ते यमुनेच्या तीरावर आपल्या मित्रांकडे परत आले तेव्हा त्यांना तेथे एकही गोप बालक दिसला नाही. ते आता आपल्या गोप सवंगड्यांनाही हरवून बसले होते. एका गुराखी मुलाच्या रूपाने श्रीकृष्ण ब्रह्मदेवाच्या तुलनेत अगदी नगण्य होते, परंतु ते पूर्ण पुरुषोत्तम आहेत आणि ब्रह्मदेवांनीच सगळी वासरे आणि त्याचबरोबर सर्व गोप बालकांचे अपहरण केले असल्याचे त्यांनी खचितच जाणले. त्यांनी विचार केला, ब्रह्मदेवांनी सगळ्या वासरांचे आणि गोप बालकांचे अपहरण केले आहे, मग मी एकटाच वृंदावनात कसा जाणार? मातांना तर अतिशय दुःख होईल. श्रीकृष्णांनी आपल्या बालमित्रांच्या मातांना प्रसन्न ठेवण्याकरिता आणि ब्रह्मदेवांना आपल्या परम सामर्थ्याची जाणीव करून देण्याकरता एकाच वेळी स्वतःचा वासरांच्या आणि गोप बालकांच्या रूपात विस्तार केला. अर्थात ते स्वतःच सर्व गोप बालक आणि गोवत्से बनले. वेदशास्त्रातून म्हटले आहे की पूर्ण पुरुषोत्तम अगोदरच आपल्या शक्तीने सर्व प्राणीमात्रांमध्ये विस्तारित झालेले आहेत. असे असल्याने त्यांना अनेक गोप बालकांच्या आणि वासरांच्या रूपात प्रकट होणे काही सामर्थ्यापलीकडची गोष्ट नव्हती. ते सर्व गोप बालक वेगवेगळ्या बांध्याचे, रूपाचे, चेहऱ्याचे होते आणि त्यांची वस्त्रे, अलंकार तसेच त्यांचा स्वभाव आणि कार्ये असे सर्वच वेगवेगळे होते. दुसऱ्या शब्दांत प्रत्येक मनुष्य स्वतंत्र आत्मा असल्याने प्रत्येकाची रुची, कार्ये आणि स्वभाव हे इतरांपासून भिन्न असतात. श्रीकृष्ण अशा वेगवेगळ्या रूपांच्या बालकांमध्ये प्रकट झाले. अशा तऱ्हेने अगदी मूळच्या गोप बालकांप्रमाणे आणि गोवत्सांप्रमाणे वेगवेगळी रूपे प्रकाशित करून आणि अशा स्वतःच्या रूपांसमवेत एकत्र येऊन भगवंतांनी वृंदावन ग्रामात प्रवेश केला. वृंदावनवासी जनांना काय घटित झाले होते हे समजलेच नाही. वृंदावनात पोहोचल्यावर सर्व वासरे त्यांच्या त्यांच्या गोठ्यांमध्ये गेली आणि गोप बालक त्यांच्या त्यांच्या घरी गेले. घरी पोहोचल्यावर गोपबालकांनी आपल्या बासऱ्या वाजवल्या. बासऱ्यांचा ध्वनी श्रवण करताच गोपिका आपल्या मुलांना घेण्याकरिता घराबाहेर आल्या. त्यांनी त्यांना छातीशी धरले. वात्सल्य स्नेहाच्या अतिरेकाने त्यांच्या स्तनांतून दुधाच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांनी आपल्या बालकांना स्तनपान करवले. वस्तुतः त्या आपल्या बालकांना स्तनपान करवित नव्हत्या, तर आपल्या बालकांच्या रूपाने प्रकट झालेल्या साक्षात पूर्ण पुरुषोत्तमांना स्तनपान करवित होत्या. तो त्यांचा भगवंतांना एक उपहार होता. आपले दूध प्रत्यक्षपणे भगवंतांना भरवण्याची एक दुर्लभ संधीच वृंदावनातील वात्सल्यप्रेमी गोपिकांना लाभली होती. अशा रीतीने भगवान श्रीकृष्णांनी केवळ यशोदा मातेलाच आपल्या स्तनपान करवण्याची संधी दिली असे नाही, तर या प्रसंगी त्यांनी सर्व वयस्क गोपिकांनाही अशी संधी दिली होती. सर्व बालक आपल्या मातांबरोबर नित्याप्रमाणेच व्यवहार करीत होते. त्यांच्या मातांनीही संध्यासमयी घरी येताच आपापल्या मुलांना स्नाने घातली. त्यांना तिलकांनी आणि अलंकारांनी सजवले आणि दिवसभराच्या श्रमाअंती त्यांना प्रेमाने पोटभर जेवण दिले. दिवसभर दूर कुरणांतून चढणाऱ्या गायी संध्याकाळी घरी आल्या आणि आपल्या हंबारवाने आपापल्या वत्सांना बोलवू लागल्या. वासरे तात्काळ आपल्या मातांकडे जाऊन दुग्धपान करू लागली. त्या प्रेमाने आपल्या वत्सांना चाटू लागल्या. ही वासरे आणि बालके मूलतः त्या वृंदावनातील गायी गोपिकांची स्वतःची अपत्ये नव्हती, तरीही त्यांच्या वासरांवरील आणि गोपबालकांवरील आपल्या प्रेमाच्या नात्यात काहीही बदल झाला नव्हता. उलट त्या गायी गोपिकांचा आपल्या अपत्यांवरील स्नेह स्वाभाविकपणे अतिशय गाढ होत गेला. वस्तुतः वृंदावनातील त्या गायींचे आणि वयस्क गोपिकांचे आपल्या स्वतःच्या अपत्यांपेक्षाही श्रीकृष्णांवर अत्यधिक प्रेम होते. परंतु या प्रसंगानंतर त्यांचे आपल्या अपत्यांवरील प्रेम तात्काळ वृद्धिंगत झाले. आता त्या श्रीकृष्णांप्रमाणेच त्यांच्यावर प्रेम करू लागल्या. संपूर्ण 1 वर्षापर्यंत श्रीकृष्ण त्या गोप बालकांच्या आणि गोवत्सांच्या रूपाने वृंदावनात आणि कुरणांतून उपस्थित राहिले. आता पुढे काय झाले हे ऐकण्यासाठी तुम्हाला माझा पुढील व्हिडिओ बघावा लागेल. त्यासाठी लगेच बेल आयकनला प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोवर मला आज्ञा द्या. कृष्णाची कृपा सदैव तुमच्यावर राहो.